ना त्या लॉक होता. मी ह्याच्यात आलेलो, लॉकडाऊन मध्ये आलेलो. तर आता ओपन आहे, तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, मी काय बोलतोय, आम्ही या स्पॉटला आलोय. आधी तुम्हाला मी दाखवतो, कारण मी एक सिरीज करतोय. नाही भेटला कारण लॉकडाऊन होतं, आणि आता कसं लॉकडाऊन तर संपलंय, त्याच्यामुळे इकडे तिकडे जायला भेटतंय. म्हणून मी आता इकडे आलेलो आहो. तर आता तुम्हाला फक्त बाहेरून असा व्ह्यू दाखवलेला. आता मी आतमध्ये जाणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी आतमध्ये जातो आता, आणि मी हा एंट्री मारली आहे. आणि हा तो व्ह्यू, थांबा जरा तुम्हाला वाईड अँगलने दाखवतो. तर हा वाईड अँगल व्ह्यू आहे, आणि कसं वाटतंय जरा कमेंट करा. आणि इकडे आत्या आलेली आहे, नवीन मेंबर, ही बाय प्रत्येक. आणि आता तुम्हाला तिकडून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. कसं वाटलं मला ते सांगा. आणि इकडे ईशा आहे, आणि तो सौरभ. असं आलो, आणि इथे नो चार्जेस. दाभोळच्या रोडला आहे. दाभोळला सरळ सरळ जात जावा. दापोलीवरून कमीत कमी 7-8 किलोमीटर वर आहे हे. आणि हा तो पाटी आहे, आणि हा व्ह्यू बघा. आणि ही इथे ईशा उभी आहे. काढला फोटो. आणि हा मी व्ह्यू दाखवतोय तुम्हाला, बोललेलो ना तिकडून हा स्पॉट. हा बघा. आणि आतमध्ये आवाज घुमतो, बापरे. सॉरी तिथे कीप सायलेन्स लिहिले. आणि हा तो कसा वाटला मला सांगा. प्रतीक, बाकीचे त्या साईडने गेलेत. आणि ॲक्च्युली ते चप्पल करायची असते, तर मी चप्पल आलोय. ॲक्च्युली चप्पल घालून गेलेलो. तर आपण आतमध्ये जातोय. हा तो पृथ्वीच्या आतमध्ये. तर हे असं आहे. बरोबर इथे असं वाटतं आपण आकाशातच बघतोय. माझा आवाज बघा इथे घुमतोय, खूपच घुमतोय. खूप मी हळू बोलतोय. आणि इथे लिहिलं आहे कीप सायलेन्स, त्याच्यामुळे जरा शांतच राहिलेलं बरं. आणि इकडे मूर्ती आहेत, तुम्हाला नीट दाखवतो. मला एवढं याबद्दल एवढी माहिती नाही आहे, पण मी ॲज अ ट्रॅव्हलर मी फिरतो, थोडी माहिती दिली आहे. हे बघा, मला एवढी माहिती नाही, पण तुम्ही इकडे कोणाला विचारू शकता ज्याला माहिती असेल त्याला. आणि आतमध्ये आवाज लय घुमतोय. तर आलो. तुला कसं वाटतं इथे?
एकदम प्रसन्न वाटतं. मस्त वाटतं ना. आणि तुला? छान वाटतं. निसर्ग एकदम सुंदर म्हणजे सुंदर एकदम मस्त. आमचा जन्म इकडे झाला पण कधी आम्ही बघितलं. हा ना, आपण कधीच नाही इथे आलो. फर्स्ट बांधलेले नाही पण ही पुरंडी कुठं बघितली ना. ते कुठं आपण बघायचं. आणि व्ह्यू बघ ना. काय असं रे कुठलं डोंगर? हे डोंगर तेव्हा तिकडे एक दिसतंय का? तेव्हा हा तेव्हा पत्र्याचं तो पण एक बंगला आहे. अबे इथे एकदम छान वाटतंय सगळं आजूबाजूचे डोंगर वगैरे. तर दादा तुझं नाव काय आहे? हा इकडचा केअरटेकर आहे आणि हा माझ्या चॅनलमध्ये आहे पनवेलकर साहिलमध्ये. तर तू इथे किती वर्ष काम करतो? 1 वर्ष झालं. 1 वर्ष झाले. आणि या जागेला किती वर्ष झाले? अच्छा चालेल. कुठे? करजगाव. अच्छा अच्छा पुलाच्या इथे. भारी. येते का पब्लिक येते? चिखल येते. रविवार तर जागाच नसते उभा. काय म्हणतो? हा एवढी पब्लिक येते. आज आपण शुक्रवार नाही, आज गुरुवार. मध्ये आतमध्ये जागा नसते. आज आमचा नशीब आहे. काय काय बोलतो की संडेला लय भरलेली असते. तू इथे राहतो? आणि हा जो कलर दिसतोय ना तो बोलला की हा कलर पावसात उतरतो पुरा. तर ही लोक त्याची काळजी घेतात आणि इकडे चप्पल काढून जायचं असतं. तर हे जे कलर दिसतोय ना तुम्हाला हे लोक त्याची खूप केअर करतात. कारण हे बघताय ना नेचर. थोड्या वेळ आधी खूप गर्दी होती आणि आता वाजलेत 3:05 झाले. तर आता आम्ही निघालोय. बाकीचे इकडे आणि आमची पब्लिक तिकडे आहे. आणि हा व्ह्यू आणि आम्ही आता जातोय. परशुरामवरून आलो. आता जरा नाश्त्याला थांबलोय या हॉटेलमध्ये. आता वडापाव मागितले तिथे. टोटल हा हो हो व्ह्यू बघा. एक नंबर व्ह्यू आहे. आणि हे आमचे बाईक आहे तिकडे ठेवलेत. आणि 16 वडापाव मागितलेत. एकटा खाणार आहे. नको आता नको, नंतर बॅटरी लो होईल. वडापाव रेडी होत आहेत आणि लोक इकडे आवाज करत आहेत जोरात जोरात. एवढा शांत आहे जगाने. हा इथे गाणे ऐकत आहे आणि इकडे भूक खूप लागलेली आहे. 10 वडापाव खाणारे इकडे आमचे आणि इथे अर्धा वडापाव खाणारा व्यक्ती गणपतीपुळेला. वडापाव आले. वडापाव नाश्ता करून सगळे निघालेत. आता आम्ही जाऊ कर्द्याला. गोरात तर विसरली की मी माझ्या पाठी बसली होती. तू इथे फर्स्ट टाइम आलाय? मी तरी फर्स्ट टाइम आलोय. हा मला तर विशाखामुळे माहिती पडलं. रायडर गर्ल. व्ह्यू मस्त आहे हा. तर आम्ही आता दत्त मंदिर लाडघरला आलोय आणि इथून व्ह्यू खूप छान आणि खूप शांत आहे. नुसतं हवेचा आवाज येत असेल. तर जरा सगळे गेलेत खाली तर जातोय. आणि हे आमचे बाईक 3 आहे एवढ्या. गोरात त्या बोलली सौरभ बोलला की हा इथून व्ह्यू बघ. मी बोलला इथे काय आहे? तो बोलला इथून खाली चल मग तुला व्ह्यू दिसेल. मी बोलला ठीक आहे चला जाऊन बघ. आणि थोडंसंच पाऊल खाली टाक तर व्ह्यू बघा. आणि आता खाली चाललोय
तर मला असं वाटतं माझ्या शूजचे वांदे लागणार आहेत. आवाज येतोय का तुम्हाला? इकडे हवा खूप आहे आणि आमची पब्लिक इकडे सगळे गेले आहेत आणि हाय शपथ एक नंबर वाटत. तर मित्रांनो बोललेलो बघा तुम्हाला वरती की तुम्हाला चांगला व्ह्यू दाखवीन. हा बघा इथे मी फर्स्ट टाइम आलोय. बॅक तर तुम्हाला बॅक व्ह्यू दाखवला. ॲक्च्युली खाली व्ह्यू बघायला गेलेलो म्हणजे मंदिराचं तर दाखवलंच नाही. सो सॉरी. तर तुम्हाला दाखवतो. बघा ना किती शांत वाटतं. हे जे एक छोटं मंदिर आहे आणि हे एक तर अशा इकडचं टूर झालेलं आहे आणि आता पुढे कर्जाला जात आहोत. असं मोकळं असलं तर ब्लॉगिंग करायला काय वाटत नाही कारण कोण असे बघत नाहीत आणि आपण असं एकदम अरे तो बघतो हे ते न्यू आहे त्याच्यामुळे थोडंसं असं नर्वस असतो. अरे यार काय बोललेलं आहे ते. पण ठीक आहे आता आपल्याला ते मेमरीज कलेक्ट करायचे त्याच्यामुळे आपण थोडा शिकतो. आता काय शिकण्याचंच आहे शिकतोय. तर मला कमेंट करून सांग कसं वाटलं.